रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुमच्यासोबत रोजच्या वापरातील 10 उपयुक्त किचन टिप्स शेअर करणार आहे. बराच वेळा कारल्याची भाजी खूप कडू होते, तर त्यासाठी कारले मधोमध कापून त्यांच्या बिया काढून मीठ लावावे, त्यानंतर वाफून घ्यावे. भाजीच्या मसाल्यांमध्ये थोडीशी मेथी पूड देखील मिक्स करा. ह्या 2 ते 3 टिप्स फॉलो केल्या तर तुमची भाजी कधीच कडू होणार नाही. जर तुमची आमच्यासारखी परफेक्ट आणि सेम टेस्टची रेसिपी होत नसेल तर त्यासाठी वाटी किंवा चमच्याचे प्रमाण न घेता मेजरिंग स्पून आणि कपचे प्रमाण घ्यावे. हे तुम्हाला कोणत्याही दुकानात किंवा Amazonवर मिळतील. मी Amazonवरची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे. मेजरिंग कप मध्ये प्रमाण कसं भरायचं ते या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सकाळी ऑफिसला जायची गडबड किंवा मुलांच्या शाळेची तयारी असल्यामुळे भाजी बनवायला खूप वेळ लागतो. त्यासाठी आठवड्याभराचं भाजीचं वाटण तुम्ही एकदाच करून फ्रीज मध्ये स्टोअर करू शकता. त्यामुळे तुमची भाजी 5 मिनिटात तयार होईल. वाटण कसं बनवायचं ते बघूया. 2 उभी चिरलेले कांदे, 2 छोटे टोमॅटो, 10 ते 12 सालं काढलेले बदाम, 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून किसलेलं आलं, 2 टीस्पून धना जिरा पूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट, पाव चमचा हळद, 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस, पाव चमचा विलायची पूड, अर्धा टीस्पून मीठ. मिक्सर मध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि बदाम मिक्सर मधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पेस्ट तयार झालेली आहे. पॅन मध्ये 3 टेबलस्पून तेल टाकूया. त्यात विलायची पूड आणि पेस्ट परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतत राहावे. आता उरलेले मसाल्याचे साहित्य त्यात मिक्स करूया. पेस्ट घट्ट झाल्यावर गॅस बंद करावा. अशा प्रकारे ही झाली रेड ग्रेव्ही तयार. यामध्ये तुम्हाला दुसरं काहीही टाकायची गरज नाही. ही ग्रेव्ही तुम्ही फ्रीज मध्ये 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकता. उन्हाळ्यात शरीरात खूप उष्णता वाढते, तर त्यासाठी तुमच्या प्यायच्या पाण्यात तुम्ही वाळा घालू शकता. वाळा असा दिसतो. कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकल मध्ये तुम्हाला वाळा विकत मिळेल. वाळा तुमच्या शरीरातली उष्णता, ऍसिडिटी, उन्हाळी लागण्याचा त्रास सगळं कमी करेल. इथे मी थोडासा वाळा घेतला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता छोट्या कॉटनच्या कापडात ठेवून एक पुरचंडी बांधून घ्यावी. आता ही पुरचंडी तुमच्या प्यायच्या भांड्यात किंवा माठात टाकून ठेवावी. बराच वेळा लेडीजची कंप्लेंट येते की आमच्याकडे इथे ईस्ट मिळत नाही. त्यासाठी एक पर्याय आहे. ईस्ट ऐवजी तुम्ही ताक वापरलं तरी फर्मेंटेशन होतं आणि ब्रेड फुलण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता ब्रेड किती मस्त फुललेला आहे.
कधी कधी भाज्यांना तर्री येत नाही, तर त्यासाठी भाजी बनवताना थोडंसं जास्त तेल, बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि गरम पाणी टाकलं तरी भाजीला तर्री लवकर येते. भात मोकळा होण्यासाठी उकळत्या पाण्यात थोडंसं तेल टाकून त्यात तांदूळ टाकावा. तांदूळ फक्त 80% शिजून बाहेर काढून घ्यावा आणि त्यावर लगेच थंड पाणी टाकावे. त्यामुळे भात मोकळा होईल. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रवा किंवा भगरीला कीड न लागण्यासाठी 2 मिनिटं गरम करून घ्यावे. त्यानंतर थंड झाल्यावर हवा बंद डब्यात भरून ठेवावे. त्यामुळे कीड लागणार नाही. बऱ्याच वेळा लोकांची कंप्लेंट असते की साबुदाणा खिचडी मऊ होत नाही. जर तुम्ही 1 कप साबुदाणा घेतला असेल तर पाऊण कप पाणी घालून रात्रभर भिजत ठेवावा. त्यामुळे खिचडी मऊ आणि मोकळी होईल. बऱ्याच वेळा भाजी आपल्याला घट्टसर हवी असते, तर त्यासाठी थोडंसं बेसन पीठ 1 मिनिट भाजून घ्यावे आणि गरम पाणी मिक्स करावे. त्यामुळे भाजी दाटसर होईल. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.